तर जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल शुभम ग्राफिक्स 99च्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना या ठिकाणी दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावांनो. तर भावांनो, फायनली दत्त जयंतीनिमित्त आज मी तुमच्यासाठी एकदम खतरनाकशी बॅनर डिझाईन घेऊन आलेलो भावांनो. तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता, एकदम कडक अशी PC सारखी बॅनर डिझाईन आज आपण या ठिकाणी पिक्सलमध्ये क्रिएट करणार आहोत भावांनो. आणि भावांनो, या डिझाईन्ससाठी लागणारे जे मटेरियल व PLP फाईल हे या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे भावांनो. आणि भावांनो, आज त्यासाठी तुम्हाला कोणताही पासवर्ड लागणार नाही भावांनो. एकदम फ्री PLP व मटेरियल आज मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे भावांनो. आणि भावांनो, अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल भावांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बॅनर एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग, कॅलिग्राफी यामध्ये जर तुम्हाला काही जर शंका असेल भावांनो, तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो मेसेज करू शकता. व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनल व इंस्टाग्राम याची लिंक या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली भावांनो. तर चला तर भावांनो, सुरुवात करूया आजच्या अशा एका नवीन व्हिडिओला.